हाय, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आज आपण मेकअपसाठी लागणारे प्रोडक्ट कसे यूज करायचे आहे ते पाहणार आहोत. मेकअपसाठी लागणारे प्रोडक्ट केव्हा यूज करायचे आहे आणि ते यूज केल्यानंतर आपल्या मेकअपमध्ये काय बरे फरक पडतो हे सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मेकअप ॲप्लिकेशन स्टेप बाय स्टेप विथ प्रोडक्ट आपण पाहणार आहोत. ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये अतिशय डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. प्लीज स्टे ट्यून विथ मी एंड ऑफ द व्हिडिओ. आपण शेवटी एक बोनस टिप पण पाहणार आहोत. क्लिन्झरमध्ये आपण त्यातील कॉमन इंग्रेडियंट्स पाहणार आहोत. क्लिन्झर का वापरायचं, क्लिन्झर कधी वापरायचं आणि कसं वापरायचं हे सर्व आपण त्या स्लाइडमध्ये पाहणार आहोत. डिफरंट टाइप्स ऑफ फेस क्लिन्झर बेस्ड ऑन स्किन टाइप्स हे सर्व आपण त्यात शिकणार आहोत. पुढच्या भागामध्ये टोनर मधील कॉमन इंग्रेडियंट्स आणि टोनर का यूज करायचं, कधी यूज करायचं, कसं यूज करायचं हे सर्व आपण त्यात बघणार आहोत. आता पुढे जाऊ. येथे आपण मॉइश्चरायझरबद्दल आणि त्यातील सर्वसामान्य वापरण्यात येणारे इंग्रेडियंट्स जाणून घेणार आहोत. वाय टू यूज, वेन टू यूज आणि हाऊ टू यूज असं सगळं काही यामध्ये आपल्याला दिसणार आहे. तसेच प्रत्येक स्किन टाईपनुसार वेगवेगळं प्रोडक्ट कसं यूज करायचं हेही बघणार आहोत. डिफरंट टाईप्सनुसार स्किन बेसनुसार आपण स्किन टाईपनुसार प्रत्येक प्रोडक्ट कसं यूज करायचं पाहणार आहोत. त्यानंतर आपण प्रायमरची इन्फॉर्मेशन सुद्धा पाहूया. यामध्ये आपण प्रायमर का वापरायचं, कधी वापरायचं, कसं वापरायचं, प्रत्येक स्किनच्या टाईपनुसार प्रायमर कोणत्या कोणत्या प्रकारचं मार्केटमध्ये उपलब्ध आहे हे सुद्धा पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ चालू करूया.